पाठ क्रमांक 5. सुरांची जादूगिरी. स्वाध्याय. प्रश्न 1. चौकटी पूर्ण करा. गाणाऱ्या जात्याच्या आवाजाची वैशिष्ट्ये. मंद, लयबद्ध, प्रौढ, अंदमदार आवाज. आसमंतात भरलेले, संमेलन. सुरांचे, शब्दांचे, आवाजांचे. प्रश्न 2. एक किंवा दोन शब्दांत उत्तरे लिहा. अ. खेडे जिथे विसावते ते ठिकाण. आ. खेड्याला दिलेली उपमा. ई. लेखकाने वर्णिलेले संगीताचे दुसरे वाद्य. उत्तर. अ. खेडे जिथे विसावते ते ठिकाण. निसर्गाच्या लढीवाळ मांडीवर. आ. खेड्याला दिलेली उपमा. ताजी व टवटवीत रानफुलांसारखी. ई. लेखकाने वर्णिलेले संगीताचे दुसरे वाद्य. घरातले दळणाचे जाते. प्रश्न 3. का ते लिहा. अ. घरातल्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त होते. कारण. आ. कंटाळलेले वासरू टाहो फोडते. कारण. अ. घरातल्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त होते. कारण. अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकावा लाभलेला असल्याने घरातल्या साऱ्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त झालेले असते. आ. कंटाळलेले वासरू टाहो फोडते. कारण. ते दुधासाठी आसुसलेले असते. प्रश्न 4. खालील वाक्यांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. अ. पहाटेला पुरती जाग आली नव्हती. आ. थोड्या वेळाने दिशांना आकार आला. ई. अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकावा लागला. अ. पहाटेला पुरती जाग आली नव्हती. काळोख विरळ होत गेला पण पूर्णतः सकाळ झाली नव्हती. आ. थोड्या वेळाने दिशांना आकार आला. थोड्या वेळाने पूर्व दिशेने सूर्य उगवला. प्रकाश हळूहळू पसरला. ई. अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकावा लागला. रात्र संपून सकाळ होण्यापूर्वी थोडा पिवळसर प्रकाश पसरला. प्रश्न 5. योग्य जोड्या लावा. 1. चिमण्यांची नाजूक चिवचिव म्हणजे जणू व्हायोलिनवर हलक्या हाताने तारा छेडाव्यात. 2. सकाळचे हे संगीत वाद्यवृंदासारखे वाटते. 3. एखादा पोपट या संगीतात आपल्या सुरांनी भर घालतो. 4. गोठ्यात बांधलेल्या जनावरांच्या गळ्यातल्या घंटा म्हणजे काचेच्या नाजूक बांगड्यांचा आवाज. 5. कोंबड्यांचा कॉक कॉक असा ठेका धरणारा आवाज. प्रश्न 6. आवाजाची सोबत ही संकल्पना तुमच्या शब्दांत सांगा. उत्तर. कधी कधी आपल्याला खूप शांतता जाणवते. आपण त्या शांततेला नीरव शांतता म्हणतो. इंग्रजीत जिला पिन ड्रॉप सायलन्स म्हणतात. त्यावेळी आजूबाजूला आवाजाचा टिपूसही नसतो असे आपण समजतो, पण हे अजिबात खरे नाही. जर अचानक आवाजाला रंगरूप प्राप्त झाले तर आपल्या अवतीभवती हजारो आवाज असून आपण आवाजाच्या समुद्रातच राहत असल्याचे आपल्याला लक्षात येईल.
आपल्या अवतीभोवती प्रत्येक क्षणाला शेकडो आवाज अस्तित्वात असतात. दिवसा किंवा रात्री कधीही एक प्रयोग करून पहा. प्रयोग करायचे म्हणजे काही विशेष करायचे आहे असे मुळीच नाही. डोळे मिटून घ्या, स्वतः पूर्णपणे शांत राहा. आता जवळचे आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला कितीतरी आवाज ऐकू यायला लागतील, आपल्याला कल्पनाही येणार नाही इतके आवाज निर्माण होत असतात. आता लांबून येणाऱ्या आवाजावर लक्ष केंद्रित करा. लांबूनही खूप आवाज ऐकू येतात हे तुमच्या लक्षात येईल. थोडक्यात आपण आवाजाच्या सोबतीत राहत असतो. किंबहुना आवाजच नसतील तर आपले जगणं कठीण होईल. ह्या पृथ्वीतळावर समजा सगळी माणसं नष्ट झाली आणि आपण एकटेच एक मानव म्हणून शिल्लक राहिलो, तर आपण खूप काळ जगू सुद्धा शकणार नाही. आपल्याला आवाजाच्या सोबत राहावे लागते. आवाजाशिवाय आपण राहू शकत नाही. प्रश्न 7. दैनंदिन जीवनात सकाळच्या वेळी तुमच्या कानावर पडणाऱ्या आवाजांचे वर्गीकरण करा. ऐकावेसे वाटणारे आवाज, त्रासदायक वाटणारे आवाज. ऐकावेसे वाटणारे आवाज, सकाळची शाळेतली प्रार्थना, चिमण्यांची चिवचिव, कबुतरांचा गुतरगुट, गायीचे हंबरणे, बकरीचे आवाज, कपबशांची किणकिण, भाकरी थपण्याचा आवाज, त्रासदायक वाटणारे आवाज, कुकरची शिट्टी, मिक्सरचा आवाज, लहान मुलांचे रडणे, कावळ्याचा आवाज, कुत्र्याचे भुंकणे, गाढवाचा ओरडण्याचा आवाज, रहाटाचा कुर असा आवाज. प्रश्न 8. भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्य शोधून लिहा. उदाहरणार्थ, निसर्गाच्या लढीवाळ मांडीवर विसावलेल्या खेड्यांचा जीवनक्रम सौंदर्याने माखलेला असतो. 1. खेड्यातला दिवस जसा जणू पायांत आवाजांचे अलंकार घालून जन्माला येत असतो. 2. पहाटेलाही अजून पुरती जाग आलेली नसते. 3. त्या जात्याचा मंद, लयबद्ध, प्रौढ अंदमदार आवाज छोट्या मोठ्या ताना व हरकती घेत आसमंतात भरून जातो. 4. अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकावा लाभलेला असल्याने घरातल्या साऱ्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त झालेले असते. पाठाधारे विशेष्य, विशेषणांच्या जोड्या लावा. विशेषण, विशेष्य, आसुसलेला, टाहो, मुलायम, स्पर्श, लढीवाळ, मांडी, भरभरीत, झांज, कुर्रबाज, तान, किरटा आवाज. तक्ता पूर्ण करा. शब्द, सुराने, सामान्य रूप, सुरा, विभक्ती प्रत्यय, ने, शब्द, सुरात, सामान्य रूप, सुरा, विभक्ती प्रत्यय, त, शब्द, सुराचे, सामान्य रूप, सुरा, विभक्ती प्रत्यय, चे, शब्द, सुराला, सामान्य रूप, सुरा, विभक्ती प्रत्यय, ला, शब्द, सुराशी, सामान्य रूप, सुरा, विभक्ती प्रत्यय, शी. 1. पाठात वर्णन केलेली ग्रामजीवनातील कोणकोणती दृश्ये सध्याच्या काळात तुमच्या परिसरात तुम्हाला दिसत नाहीत त्याची यादी करा. वर्गात वाचन करा. 1. शाळेतल्या प्रार्थनेचा आवाज. 2. जनावरांचे हंबरणे. 3. लहान मुलांचा आवाज. 4. घरातल्या भांड्यांचा आवाज. 5. धुण्याचा आवाज. 6. कात्या मोडण्याचा आवाज. 7. ताक घुसळणाऱ्या माठाचा आवाज. 8. गवळणीचा आवाज. 9.
ओढ्याची खळखळ. 10. पानांची सळसळ. 11. चाबकाचा आवाज. 12. देवळातील घंटेचा आवाज. 13. घरकामात दंग झालेल्या सुनेच्या बांगड्यांचा आवाज. वाक्याच्या शेवटी येणे या क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पुन्हा लिहा. 1. मी शाळेतून आत्ताच. रिकामी जागा. येणे. उत्तर: मी शाळेतून आत्ताच आलो. 2. ते शाळेतून आत्ताच. रिकामी जागा. येणे. उत्तर: ते शाळेतून आत्ताच आली. 3. रवी शाळेतून आत्ताच. रिकामी जागा. येणे. उत्तर: रवी शाळेतून आत्ताच आला. 4. विद्यार्थी शाळेतून आत्ताच. रिकामी जागा. येणे. उत्तर: विद्यार्थी शाळेतून आत्ताच आले. कंसातील क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पूर्ण करा. 1. मुले क्रिकेट. रिकामी जागा. खेळणे. उत्तर: मुले क्रिकेट खेळतात. 2. तुम्ही क्रिकेट. रिकामी जागा. खेळणे. उत्तर: तुम्ही क्रिकेट खेळता. 3. आम्ही क्रिकेट. खेळणे. उत्तर: आम्ही क्रिकेट खेळतो. 4. जॉन क्रिकेट. रिकामी जागा. खेळणे. उत्तर: जॉन क्रिकेट खेळतो. 5. समीरा क्रिकेट. रिकामी जागा. खेळणे. उत्तर: समीरा क्रिकेट खेळते. तुमच्या शाळेमध्ये उन्हाळी सुट्टीत हस्ताक्षर सुंदर करूया हे 10 दिवसांचे शिबिर आयोजित केले आहे. त्यात तुम्हाला सहभागी करून घेण्याची विनंती करणारे पत्र वर्गशिक्षकांना लिहा. रोज हाऊस गार्डन, लेन अंधेरी, पश्चिम मुंबई 40000931. 13 फेब्रुवारी 2021. प्रति माननीय गायकवाड सर, रोज हाऊस गार्डन, लेन अंधेरी, पश्चिम मुंबई 40000931. विषय: हस्ताक्षर सुंदर करूया या शिबिरात सहभागी करून घेण्याबाबत. महोदय, माझे नाव समीर पाटील आहे. मी इयत्ता 8वी तुकडी अ मध्ये शिकतो. नुकतीच परीक्षा संपली व हस्ताक्षर सुंदर करूया हे 10 दिवसांचे शिबिर शाळेमध्ये आयोजित केले आहे. मला माझे अक्षर सुंदर करायचे आहे. तरी मला या शिबिरात सहभागी करावे अशी मी विनंती करतो. आपला विश्वासू समीर पाटील. खालील उतारा वाचा. विरामचिन्हांचा योग्य वापर करून उतारा पुन्हा लिहा. रंगीबेरंगी फुलांचे ताटवे पाहिले की मन कसे प्रसन्न होऊन जाते. आपल्या सभोवती उमललेल्या फुलांच्या सुवासाने आजूबाजूचे वातावरण सुगंधित होते. त्या नाजूक टवटवीत गंधमिश्रित फुलांच्या दर्शनाने नयनसुख मिळते. आज उमललेले फूल उद्या कोमेजून जाणार असते, पण त्याच्या या क्षणभंगूर जीवनासाठी फुलाला कधी रडताना पाहिले आहे का? तुम्ही दुसऱ्याला प्रफुल्लित करत सुवास देत ते हसत बागडत राहते. ते आपल्याला असे तर सांगत नसेल ना की मुलांनो, आजचा दिवस आपला आहे. या दिवशी आनंदाने हसा, खेळा, बागडा. दुसऱ्यांना आनंद, सुख, समाधान देण्यातच खरा आनंद दडला आहे. रंगीबेरंगी फुलांचे ताटवे पाहिले की मन कसे प्रसन्न होऊन जाते. आपल्या सभोवती उमललेल्या फुलांच्या सुवासाने आजूबाजूचे वातावरण सुगंधित होते. त्या नाजूक टवटवीत गंधमिश्रित फुलांच्या दर्शनाने नयनसुख मिळते. आज उमललेले फूल उद्या कोमेजून जाणार असते, पण त्याच्या या क्षणभंगूर जीवनासाठी फुलाला कधी रडताना पाहिले आहे का तुम्ही? दुसऱ्याला प्रफुल्लित करत सुवास देते, हसत बागडत राहते. ते आपल्याला असे तर सांगत नसेल ना की मुलांनो, आजचा दिवस आपला आहे. या दिवशी आनंदाने हसा, खेळा, बागडा. दुसऱ्यांना आनंद, सुख, समाधान देण्यातच खरा आनंद दडला आहे.
खालील उतारा वाचा व त्यास योग्य शीर्षक द्या. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सुख-दुःखाचे क्षण नेहमीच येत असतात. दुःखाच्या व अडचणीच्या प्रसंगांना जे खिलाडू वृत्तीने सामोरे जातात, जे जिंकण्याच्या उर्मीने हाती घेतलेले काम पूर्ण करण्यासाठी स्वयंप्रेरणेने काम करतात, तेच आयुष्यात यश मिळवतात. कोणतीही वाईट परिस्थिती तुम्हाला अडवू किंवा हरवू शकत नाही. वेळ प्रसंगी तुम्हाला 2 पावले मागेही टाकावी लागतात, परंतु जर आपण मनानेच हरलो, तर पुढील कार्य पूर्ण करण्यासाठी आपण तयार होऊ शकत नाही. अशा परिस्थितीत कायम आपल्या मनावर नियंत्रण असणे आवश्यक असते. नकारात्मक विचार करण्यापासून आपण स्वतःला थांबवणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या मनाला चांगल्या सवयी लावणेही आवश्यक आहे. आपल्या मनाला चांगली सवय लावणे हे कठीण असले, तरी अशक्य मात्र नक्कीच नाही. आपल्या अंगी असणाऱ्या चांगल्या सवयी, वाईट सवयींना जवळ येऊ देत नाहीत. मनाला चांगल्या विचारांची सवय लावली, तर ती सवय वाईट विचारांपासून तुम्हाला नक्कीच दूर ठेवेल. यासाठी तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. उदा. चांगले वाचन, चांगल्या मित्रमैत्रिणींची संगत, घरातील ज्येष्ठ व्यक्तींशी असणारे जिव्हाळ्याचे व आपुलकीचे संबंध इत्यादी. जो दुसऱ्याच्या दुःखात नेहमी सहभागी होतो त्यालाच जीवनाचा खरा अर्थ कळतो. मानसिक आधार देऊन, विचारांच्या देवाणघेवाणीतून आपण एकमेकांचे दुःख सहज हलके करू शकतो. असे सुख-दुःखाचे संघर्ष प्रत्येकाच्या आयुष्यात सतत येत असतात, मात्र या संघर्षाला जो धीराने सामोरा जातो, तोच जीवनात यशस्वी होतो. वरील उतार्यास पुढील प्रमाणे शीर्षक देता येईल. सकारात्मक विचार आणि जीवन. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.